या चिमण्यानो परत फिरा रे, या चिमण्यानो परत फिरा रे, घराकडे आपुल्या जाहल्या, तिन्ही सांजा जाहल्या जाहल्या, तिन्ही सांजा जाहल्या, या चिमण्यानो. त्या यायच्या तिन्ही सांजेला, हिरव्यागार गच्च फांद्या खुणावायच्या त्यांना. त्यांच्यात खूप बोलायच्या त्या, नुसता चिवचिवाट, कान किट्ट व्हायचे. गलका गलका नुसता गलका. त्यांची चिवचिव ऐकून तो चिडायचा. लाड नको करू बरं यांचे, खायला नको देऊ काही त्यांना. तो डाफरायचा, ओरडायचा बाहेर जाऊन, ए बस करा ग, केवढा कलकलाट, दुसरी झाडं नाहीत का ग तुम्हाला, जा की तिकडे. आली कटकट साली. त्या ऐकायच्याच नाहीत. पुन्हा तेच शिव्या, श्राप, ओरडणे, बोलणे, ही भाषाच त्यांना कळत नव्हती. कडुनिंबाशी सख्खं नातं त्यांचं. बेट तेही गोडच वागायचं त्यांच्याशी. संध्याकाळी तिन्ही सांजेची वेळ, दारं बंद नाही करायची ग, आई म्हणायची ते आठवायचे तिला. ऐकायचा तो चिवचिवाट, कलकलाट. आनंद असतो ग चिमण्या याव्यात घरात. पुन्हा पुन्हा आई आठवायची तिला. एक दिवस हातात झाडू घेऊन तो धावून गेला त्यांच्यावर. अर्धा तास झाडाखालीच उभा राहिला. झाडाखाली शेकोटी पेटवली त्याने रोज आठवडाभर. त्या घाबरल्या, बिथरल्या, भुर्र पसार झाल्या. तो खुश, तो आनंदला. विजयोत्सव साजरा करत म्हणाला, बघ बघ मला शक्य झालं की नाही. ती कळवळली, डोळ्यात पाणी घेऊन आकाशभर पाहत राहिली. पुन्हा पुन्हा निळे स्वच्छ आकाश, चिमण्यांची सावली पण कुठेच नव्हती. त्या गेल्या, कधीच न येण्यासाठी त्या गेल्या. अंगण सुने सुने झाले. तिची संध्याकाळ शांत झाली. तीच संध्याकाळ, तीच वेळ टीव्हीवरच्या वेबने व्यापली. बातम्यांमधली भांडणं, राजकारण, खून, बलात्कार तो आनंदाने ऐकत राहायचा. ती झाडाचे पान न पान न्याहाळत राहायची.
त्या कुठेच दिसायच्या नाहीत. अंधार दाटलेला, दिवे लागणीची वेळ. हद्द पारच केले आपण त्यांना, त्या येणारच नाहीत. नका येऊ म्हणल्यावर पण यायला त्या आठवणी थोड्याच आहेत. अंगणातले झाड अबोल झाले, पण मनातले झाड, आठवणींच्या त्या चिमण्या, हुसकून लावलेल्या, हद्द पार केलेल्या, सूर आळवले की धावत येणाऱ्या, न सांगता. त्या पुन्हा येऊ नयेतचे प्रयत्न सफल झाले. आता मात्र तिच्या मनात गलका, ऐकणारी ती एकटीच, त्याला पण तो चिवचिवाट न ऐकू येणारा. घर शांत शांत निवांत, आठवणींचे झाड मात्र गजबजलेले, हजारो चिमण्यांसह.